पंढरपूरमधल्या करमाळ्यातल्या फॉर्च्युनर गाडीची सोशल मीडिया सध्या खूपच चर्चा होतीये। वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर फॉर्च्युनर मधून एखादा खाली उतरला की संशय नजरेने त्याच्याकडे पाहिलं जातं अशी चर्चा आहे आणि म्हणूनच अतुल खुपसे यांनी त्यांच्या फॉर्च्युनर गाडीवर लिहिलेला एक आगळा वेगळा मजकूर आहे तो सध्या चर्चेत आहे आणि यामध्ये जणू फॉर्च्युनर गाडीनं व्यथा मांडली आहे, स्वतःची सध्या परिस्थितीतली ही व्यथा आहे। पाहूया नक्की हा मजकूर काय लिहिलेला आहे तो। तर अतुल खुपसेंच्या फॉर्च्युनर गाडीवर लिहिले तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी। मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा, हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा। अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेंमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धुतलंय।